नमस्कार, मी श्वेता. समृद्ध बनवू या सबंध धरती, विविधतेतून एकता, उज्ज्वल आमची संस्कृती. आपला आवाज आपली सखीने 15 ऑगस्टच्या निमित्ताने देश मेरा रंगीला ही स्पर्धा आयोजित केली होती, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या देशातील विविध राज्यातील पारंपरिक संस्कृती दाखवणारा पेहराव करण्याची संधी देखील मिळाली होती. मग तो पेहराव बंगाली, गुजराती, पंजाबी, तमिळ असो किंवा अगदीच आपला महाराष्ट्रीयन असो, त्या पेहरावातील तुमचे सुंदर फोटो आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवर तुम्ही पोस्ट देखील केले आणि या स्पर्धेसाठी स्पर्धकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळाला. या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या देशाची विविधतेतून एकता ही संकल्पना देखील आपल्या डोळ्यासमोर अगदी प्रकर्षाने उभी राहते. तर आता तुम्हाला उत्सुकता लागली असेल की आपला आवाज आपली सखी आयोजित देश मेरा रंगीला या स्पर्धेच्या निकालाची. तर या स्पर्धेचे विजेते आहेत नेहा भावसार यांचा या स्पर्धेत प्रथम क्रमांक आलाय, तर स्नेहल तांबोळी जाधव यांचा या स्पर्धेत द्वितीय क्रमांक आलाय. तर तृतीय क्रमांक मिळालाय पल्लवी पाचबुधे यांना आणि चतुर्थ क्रमांक आलाय शीतल कुबेर यांचा. तर 5वा क्रमांक आहे अर्चना वंजारे यांचा. ते या स्पर्धेचे प्रायोजक होते कोथरूडमधील विघ्नहर्ता मोबाईल शॉपिंग आणि त्याचबरोबर सुनीती ज्वेलर्स चिंचवड यांच्याकडून मिळणार आहे स्पर्धेतील प्रत्येक सहभागी स्पर्धकाला सिल्वर कोटेड दिवा. आपला आवाज आपली सखीच्या इतर ऑनलाईन स्पर्धेची माहिती मिळवण्यासाठी आजच आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक ग्रुपला लाईक करा आणि आपला आवाज आपली सखीचे सभासद व्हा. तर आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, परंतु ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.